कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्मा सचिता आनंद भक्तपती पालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय। आजच्या अनुभवाला सुरुवात करूया। श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते। एखाद्या दगडावर पुष्कळ पाणी ओतले तर तो दगड नुसता भिजेल आणि पाणी निघून जाऊन दगड पुन्हा कोरडा होईल। पण तेच पाणी थेंब थेंब असे एकाच ठिकाणी आणि अखंडपणे पाडत राहिले तर कालांतराने त्या दगडाला भोके पडतील आणि काही दिवसांनी तो दगडही फुटून जाईल। त्याचप्रमाणे केव्हा तरी पुष्कळशी भक्ती केल्यापेक्षा नित्यनेमाने ठराविक वेळी आणि शक्यतो ठराविक स्थळी नामस्मरण भक्ती केली तर जास्त परिणामकारक ठरते। अशाच एका भक्ताला आलेला एक छानसा अनुभव आता मी तुम्हाला सांगणार आहे। चला तर आता सुरुवात करूया। स्टेशनच्या बाहेर पडल्यावर पुढे एक छोटंसं मार्केट लागतं आणि तिथे हनुमंताचे एक देऊळ आहे। 2-3 जणांना विचारून त्याने नीट पत्ता समजून घेतला आणि दर्शनासाठी तो तिथे नित्यनियमाने जायला त्याने सुरुवात केली। घाईघाईने तो बजरंगी समोर उभा राहायचा, त्याला तो डोळे भरून पाहायचा। मारुतीराया मला शक्ती दे, तो इतकंच म्हणायचा आणि तिथून निघून जायचा। जवळजवळ महिनाभर हा नित्यक्रम चालूच होता। मिसरूड फुटलेलं हे पोर नक्की कशासाठी मारुतीला शक्ती मागत असेल बरं। अशाच एका संध्याकाळी तो पुन्हा मंदिरात आला आणि बजरंगी समोर बसून ढसाढसा रडला, मारुतीराया खूप खूप आभार तुझे। आणि शेजारी बसलेले पुजारी त्याला पाहतच होते। तो त्यांच्याकडे वळला आणि गावाहून आलोय, चांगले मार्क्स मिळाले, इथे मोठ्या कॉलेजात ॲडमिशन घेतलं, पण काही जण रॅगिंग करत होते। गावाला आमच्या आवारातच हनुमानाचं मंदिर आणि लहानपणापासूनच त्याची आणि पर्यायाने श्रीरामाची भक्ती करतच मी इथवर पोहोचलो। गावाकडे कुस्तीचेही मी धडे गिरवले आहेत। त्या पोरांना घाबरलं नव्हतो, पण माझा मारुतीराया तिथे नव्हता। मग हे मंदिर मी शोधून काढलं। आज त्या पोरांना इंगा दाखवला गावच्या पाण्याचा आणि माझ्या मारुतीरायाची कृपा। पुजारी प्रफुल्लित चेहऱ्याने त्याला बोलू लागले, अरे दररोज तू 3 प्रहरी मारुती स्तोत्र म्हणतोस ना, श्रीराम नाम घेतोस ना, मग चिरंजीवी तुझ्या सोबतच आहेत, त्यांचं मंदिर रे कशासाठी तुला शोधत बसायचं। तो म्हणाला, हो काका, खरंच चुकलं थोडंसं, उगाचच 1 महिना सहन करत बसलो। माझा हनुमंत तर माझ्या सोबतच होता। जय श्रीराम जय हनुमान। तो खुशीतच घराकडे वळला। मनात विचार चालूच होते, लवकर पोहोचायला हवं, नाहीतर पीजीवाल्या आजी दार उघडणार नाहीत, मग पुन्हा कॉलेजमधील द्वाड मुलं, मग याने आज त्यांना दिलेला गुद्दा आणि त्याच विचारात पुन्हा मारुतीराया, मग पुजारी काका किती छान बोलले। आणि अचानक त्याला काहीतरी आठवलं। पुजारी काकांना कसं कळलं की मी 3 वेळा मारुती स्तोत्र म्हणतो ते? त्यांनी अंदाज लावला असेल, पण कसं शक्य आहे, जाऊन विचारून येऊ का? मारुतीरायाचे पुजारी कदाचित त्यांना भविष्य वगैरे येत असावं, पण तसं काही ते बोलले नाहीत। मी जातोच, परत विचारतो। मनातल्या प्रश्नांनी त्याला भंडावून सोडलं होतं। तो परत फिरला, कितीतरी वेळ मागे चालत आला, पण मंदिर काही केल्या त्याला सापडेना। मार्केट लागलं आणि तिथली आजूबाजूची त्याला दुकाने दिसलीच, पण मंदिर कुठेच दिसलं नाही। तो चक्रावला, हा काय प्रकार आहे। त्याने शेजारच्या दुकानात विचारलं। दुकानदार आश्चर्यचकित नजरेने त्याला म्हणाला, बेटा 12 साल से दुकान यही पे है, कोई मंदिर नहीं इस पूरे मार्केट में। तो त्याच्याशी हुज्जत घालणार इतक्यात त्याच्या कानात आवाज घुमला, चिरंजीवी तुझ्या सोबत आहेतच, त्यांचं मंदिर रे कशासाठी शोधत बसायचं। तो शांत चित्ताने तिथून निघाला। डोळ्यातल्या अश्रूंची धार काही थांबत नव्हती आणि 3ऱ्या प्रहारचं मारुती स्तोत्र त्याने म्हणायला सुरुवात केली, श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते। आजचा अनुभव तुम्हा सर्वांना कसा वाटला कळवायला विसरू नका। आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते टाईप करा। धन्यवाद।